डहाणू तालुक्यातल्या चिंचणी येथील केडी हायस्कूलच्या मैदानावर आज राज्यस्तरीय खो खो स्पर्धेला सुरुवात झाली आहे. पालघर जिल्हा खो खो असोसिएशन क्रीडा मंडळ यांनी आयोजित केलेल्या या 38व्या किशोर किशोरी राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धेला सुरुवात झाली असून या स्पर्धेत राज्यातील 23 जिल्ह्यांमधील तब्बल 46 संघांनी सहभाग घेतला आहे. चिंचणी येथे पार पडत असलेल्या या स्पर्धेत उत्तम खेळणाऱ्या खेळाडूंना 15 डिसेंबर रोजी कर्नाटकमध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील खो खो स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. चिंचणी येथे आज पार पडत असलेल्या या खो खो स्पर्धेचं उद्घाटन पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते पार पडलं असून ही स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील खो खो प्रेमींनी हजेरी लावली होती. धाराशिव जिल्हा, त्यानंतर येईल धुळे जिल्हा. अगदी लहान किशोर किशोरी वयातील ही सगळे मुलं खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी 4 दिवस स्पर्धेचा आस्वाद घेणार आहेत, स्वतः सहभाग घेणार आहेत. यानंतर येत आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केलेलं आहे या सर्व विद्यार्थ्यांनी. खूप चुरशीच्या स्पर्धेमधून हे विद्यार्थी जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत आहेत. यानंतर येत आहेत जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्याचे विद्यार्थी आपण पाहत आहात, सर्व मान्यवरांना मानवंदना देत आहेत. यानंतर येत आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील खेळाडू अशा प्रकारची खो खोची स्पर्धा जिल्ह्यात या ठिकाणी प्रथमच होत आहे आणि ती सुद्धा या केडी हायस्कूलच्या ग्राउंडवर, मैदानावर, क्रीडांगणावर. ऐतिहासिक अशी ही वास्तू, शैक्षणिक वास्तू आणि त्याला लाभलेलं हे मैदान. यानंतर येत आहे लातूर जिल्हा. 113 वर्षाची शैक्षणिक परंपरा असलेलं हे चिंचणी ताराभूत शिक्षण संस्था, लातूर जिल्ह्याचे विद्यार्थी. यानंतर येत आहेत मुंबई आणि त्यांचा ध्वज, मुंबईचा ध्वज फडकव देत आहेत त्यांचे सगळे विद्यार्थी, खोखोचे विद्यार्थी. त्यानंतर येत आहेत मुंबई उपनगर, मुंबई उपनगर आणि सर्व आजचे प्रमुख पाहुणे, विशेष अतिथी, उद्घाटक हे सर्व या ठिकाणी आज उपस्थित आहेत. त्यांच्या समक्ष शक्तीने आज ही स्पर्धा इथे संपन्न होत आहे. त्यानंतर येत आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्हा आजचे खास उद्घाटक गावी साहेबांचा हा या ठिकाणचा बट्टा येईल आपला जिल्हा. यानंतर येत आहेत नाशिक. नाशिकचे खेळाडू आपल्याला अगदी लहान मुलं जरी असली 14 वर्षाखालील परंतु अतिशय चुरशीचे सामने खेळत हे इथपर्यंत पोचलेले आहेत. परभणी, परभणीचा संघ येतोय. यानंतर येणार आहे पुढचा संघ पुणे. पुणे जिल्हा जिल्हा येतोय रायगड. रायगडचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यानंतरचा पुढचा संघ घेऊन येत आहे रत्नागिरी. रत्नागिरीचे सर्व आमचे खेळाडू. त्यानंतर येत आहे छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यातील हे खेळाडू इथे प्रतिनिधित्व करत आहेत, जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत आहेत. याच्यातूनच निवड चाचणी स्पर्धा आहे, अजिंक्यपद स्पर्धा आहे, निवड होणार आहे. याच्यातील ते पुढे राष्ट्रीय स्तरावर खेळणार आहे. यानंतर सांगली. सांगलीचे खेळाडू
खेळाडू इथे, त्यानंतर सातारा नंतर सिंधुदुर्ग एक वेगळ्या निसर्गरम्य वातावरणामध्ये ही स्पर्धा संपन्न होत असताना खूप आनंद होत आहे. अशा प्रकारच्या राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा या ठिकाणी दोन स्पर्धा झालेल्या होत्या. यानंतर सोलापूरचा संघ येतोय. सोलापूर त्यानंतर येतोय ठाण्याचा. ठाण्याचा संघ येतोय. त्यांचे ठाण्याचे सर्व खेळाडू आणि यजमान संघ येतोय. पालघर, पालघर जिल्हा जोरदार टाळ्याने स्वागत करू आपण सर्व. सर्वांनी स्वतःच स्वागत स्वतःच करा. टाळ्यांच्या गजरामध्ये टाळ्या होऊन होत राहतात यजमान संघासाठी की ज्यांनी तसेच दुसरे मान्यवर या ठिकाणी उपस्थित श्री सुनील पवार ज्यांचा देखील मी जगदीश जवळ सगळ्या विनंती करतो की त्यांनी श्री यशवंत लहानकर व श्री सुनील पवार हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित. मी जगदीश जवळ सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मानपूर्वक सन्मान करावा. श्री यशवंत लहानकर त्यांचा सन्मान कर. या ठिकाणी आमच्या विनंतीला आणि धाराशिव पंचप्रमुखांना जगदीश जवळसाला विनंती करतो की उपस्थित असेल यशवंत सहाय्यक संचालक तारडे पुणे यांचे पदाधिकारी आणि उपस्थित. मी सवन जगदीश जवळसाला विनंती करतो की या मान्यवरांना क्रीडांगण क्रमांक 4 वरती जो मुंबई उपनगर आणि धाराशिव या दोन जिल्ह्यामध्ये जो सामना होणार आहे मुलींचा सामना, या सामन्यातील खेळाडूंना शुभेच्छा आपण द्यायचं आहे. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी श्री यशवंत लहानकर व श्री सुनील पवार. आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा.